ज्या माहितीप्रमाणे 16 कोटी त्या टोटल प्रोजेक्टाक सरकार कडल्यान खर्च केले गेलेत आणि ते पैसे आमचे टॅक्सपेयर आमी जे टॅक्स पे करता ते पैसे सरकारान किंवा सरकारचे जे चलयतात त्यांनी आपल्या पॉकेटांतल्या दिना खंय तरी दुख्ख दिसता जेन्ना येदो व्हडलो प्रोजेक्ट गरजेचो आसलो पूण जेन्ना खर्च करता आणि आयज ही दुर्दशा जी जाता पळोवन वायट दिसता आणि म्हाका हेचेर दिसता की हेचेर इन्क्वायरी जावपाची गरज आसा आणि समजा ती ते कॉन्ट्रॅक्टर जो आसलो त्याच्या कितें म्हणटात ते हलगर्जी खातीर जर तो जर आयज ही दर्शा जाला तर तेचेर इन्क्वायरी आणि तेचेर कारवाई जावपाची गरज आसा आणि सुंदर प्रोजेक्ट आसलो ते बरो एक वॉकिंग पाथवे सुद्दां तयार केल्लो खूबशे केरी गांवचे न्हू ह्या भागाचे आजूबाजू गांवचे सुद्दां लोक थंय वयताले सांजे ते चलपाक किंवा एक टायम बरो फॅमिली वांगडा टायम स्पेंड करपा खातीर आणि आयज ही दुर्दशा 16 कोटी हो धाकटो अमावंट न्हू बरो व्हडलो अमावंट 16 कोटीन जर मोडला जाल्यार म्हाज्या हिसपान ते लायफ लाँग उरोंक जाय एक 7-8 वर्सान 16 कोटी मोडले परत आता 16 कोटी मोडटले अशें जावंक फावना। गावकर मी माजी उपसरपंच केरी विलेज पंचायत। तर आजचा जो प्रकार ह्या केरी गावामध्ये जो घडला आहे तो प्रकार म्हणजे अक्षरशः एक आपत्तीत म्हणावी लागेल आणि ज्या आपत्तीला माझ्या दृष्टीनं पूर्णतः सरकारचे इंजिनियर जे आहेत ते इंजिनियर जबाबदार आहेत। कारण ही जी सॉईल इरोजन होत होतं म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कारकिर्दीत लक्ष्मीकांत पार्सेकर यांनी ही योजना आखली होती आणि त्याच्या योजनेतून हे काम पूर्ण सुरू होतं। पण ह्याला लक्ष्मीकांत पार्सेकर किंवा सरकार जबाबदार न म्हणतात जो इंजिनियर असतो तो त्याच्यातला अभ्यासू असला पाहिजे आणि इंजिनियरच्या कामात खो घालण्याचं काम कोणी करतं असं मला तरी वाटत नाही। पण इंजिनियरने आपल्या दृष्टीनं चांगलं इंजिनिअरिंग करून जर ते धडा बांधली असती तर हा प्रकार असा घडला नसता आणि आजपर्यंत अनेक कोट्यावधी रुपये या सॉईल इरोजनच्या माध्यमातून या बीचला झालेला आहे। आणि दुसरं म्हणजे जो बीच होता जो सपाट होता ज्याचं पाणी येत होतं परत जात होतं अशा बीचची दुर्दशा झालेली आहे आणि त्याच्यामुळे केरी गावातला जो बीच जो फेमस बीच होता त्या बीचाला आज अगदी वाईट दिवस आलेले आहेत असं मला तरी वाटतं। केरी गांवान आयज प्रोटेक्शन वॉल जी दर्या देगेक आसा ती आयज कोसळून गेल्ली आहा आणि ब्युटिफिकेशन कमीत कमी 16 कोटीचे ते टेंडर काढलेले ब्युटिफिकेशन केल्ले ते आयज कोसळलेले आसा। हे दुर्लक्ष जे डिपार्टमेंटान केला तेका इतके मागणी करता की तेचेर तेंच्यांनी लक्ष घालचो। आयज त्या गांवान केरी गांवान प्रॉब्लेम जाल्लो आहा लोकल स्थानिक थंयसर वयतात तेंचो धंदो वेवसाय सगळो आसा आणि ते अशे जर तशे हे उरले जाल्यार आनीकूय कोसळून गांववाल्यांक तेचो धोका आसा। मागता डिपार्टमेंटाक कन्सर्न अथॉरिटी की तेचेर लक्ष घालून बेगिनात बेगीन तेका न्याय दिवपाचो।